नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। रोपॅक सेवा कोकणच्या जलप्रवासाचे नवे पर्व सुरू। कोकणसाद लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रात दबदबा निर्माण करेल, आमदार दीपक केसरकरांनी केलं कौतुक। आणि आपल्या मावळाची सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्वच्छता मोहीम। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी शहरातील एसपीके कॉलेजच्या छपराला अचानक आग लागली। येथील सामाजिक कार्यकर्ते राजू भाट यांच्याही बाब निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ धाव घेतल्यानं मोठा अनर्थ टळला। दुपारच्या वेळेत ही आग लागली। जुन्या इमारतीचं छप्पर दुरुस्तीचं काम सुरू असताना ही आग लागली। या आगीतील छपराचं जुनं लाकूड आणि काही खुर्च्या आगीच्या भक्षस्थानी पडल्या। यावेळी तात्काळ कॉलेजच्या प्राध्यापक कर्मचाऱ्यांनी ड्राय केमिकल पावडर असणाऱ्या अग्निशमन बंबाच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला। तसेच पाण्याच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलं। नगर परिषदेचा अग्निशमन दलाचा बंब बंद अवस्थेत असल्यानं मोठी गैरसोय झाली। यावेळी पाण्याच्या टँकरच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं। नगर परिषदेचे अक्षय पंडित कर्मचारी तसेच स्थानिकांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं। सुदैवानं या घटनेत कोणतीही मोठी हानी झाली नाही। या घटनेची माहिती मिळताच प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली। सुट्टी असूनही कॉलेजचे प्राचार्य डी.पी. भारमल यांच्यासह प्राध्यापक उपस्थित असल्यानं मोठा अनर्थ टळला। यावेळी संस्थेचे ॲडव्होकेट शामराव सावंत, जयराम सावंत आदींसह कॉलेज कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते। सावंतवाडी शहरात राबवण्यात आलेल्या महास्वच्छता अभियानाला यश मिळत असतानाच आता प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी शहरात डास निर्मूलनाची धडक मोहीम हाती घेतली आहे। डासांचा प्रादुर्भाव वाढल्यानं नागरिक त्रस्त होते। डास निर्मूलनासाठी फवारणी आणि फॉगिंग करण्यात यावं अशी मागणी सातत्यानं केली जात होती। ही मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन भाजपनं शहरवासियांना दिलं होतं। या वचनाची पूर्तता करण्यासाठी प्रभारी नगराध्यक्ष अनिल निरवडेकर यांनी तात्काळ पावलं उचलत संपूर्ण शहरात धूर फवारणी सुरू केली आहे। ज्या भागांमध्ये अस्वच्छता आहे किंवा जिथं डासांची उत्पत्ती होण्याची शक्यता अधिक आहे अशा ठिकाणांवर या मोहिमेत विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं। ही मोहीम केवळ मुख्य रस्त्यांपुरती मर्यादित न राहता शहरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात राबवण्यात येणार असल्याचं निरवडेकर यांनी स्पष्ट केलं। नागरिकांचे आरोग्य ही आमची प्राथमिकता आहे। डास निर्मूलनासाठी आम्ही वचनबद्ध होतो आणि त्या दृष्टीनं ही मोहीम आता सातत्यानं सुरू राहील। शहरातील एकही कोपरा फवारणी विना राहणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत, असं ॲडव्होकेट निरवडेकर यांनी सांगितलंय। उपजिल्हा रुग्णालयाच्या रुग्ण कल्याण समिती बैठकीला जिल्हा शल्य चिकित्सक, प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी उपस्थित राहत नसतील तर फक्त चहा बिस्किट खाण्यासाठी बैठक आयोजित केली जाते का, असा सवाल रुग्ण कल्याण समितीचे सदस्य, आमदार प्रतिनिधी, नगरसेवक देव्या सूर्याजी, समिती सदस्य रवी जाधव यांनी केलाय। आरोग्यासारख्या गंभीर प्रश्नातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनास्थेवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। आज रोजी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची रुग्ण कल्याण नियामक समितीची सभा पार पडली। तर या रुग्ण कल्याण नियामक समितीच्या सभेसाठी जो सभेचा अध्यक्ष आहे, जिल्हा शल्य चिकित्सक आणि तहसीलदार आणि प्रांताधिकारी ही जी महत्त्वाची अधिकारी पदं आहेत आणि हे जे या सभेचे अध्यक्ष आहेत, जर सभेला अध्यक्ष हजर नसेल तर मग त्या सभेचा उपयोग काय आहे? तर ही रुग्ण कल्याण नियामक समितीची जी सभा असते या समितीचा फायदा काय आहे? तर तो रुग्णांचं कल्याण व्हावं यासाठी ही समिती गठीत केलेली असते। तर या गठीत केलेल्या समितीला तहसीलदार, जिल्हा शल्य चिकित्सक व प्रांताधिकारी हे तिघे कधीच हजर राहत नाही। या अगोदर पण जितक्या सभा झाल्या या सभेला एकदाही हे तिने व्यक्ती हजर नव्हत्या। तर ज्या आमच्या समस्या आहेत त्या आम्ही समस्या मांडाव्यात तरी कोणापुढे? आम्ही आज रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य म्हणून मी आहे, माझ्यासोबत रवी जाधव आहेत। आम्ही नेहमीच या ज्या ठिकाणी ज्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ज्या काही समस्या असतात त्या नेहमी या सभेसमोर ठेवत असतो आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो। तर यातून जे रुग्णांची जी काय सेवा आहे ती मिळावी यासाठी म्हणून आम्ही नेहमीच या सभेपुढे जे आमचे महत्त्वाचे विषय असतात ते आम्ही ठेवत असतो। तर आजच्या या सभेला सर्वात पहिली प्रथम सभा ज्यावेळी सुरू झाली तर त्यावेळी सर्वप्रथम आम्हाला या सभेचं हार्ड कॉपी लेटर हे आम्हाला मिळालेलं नाहीये।
मी आहे रुग्ण कल्याण समितीचा सदस्य, माझ्यासोबत रवी जाधव आहेत. आम्हाला दोघांनाही या सभेचं आमंत्रण मिळालेलं नाही. तरी पण आम्ही वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ऐवळे सर यांच्या विनंतीस मान घेऊन आज रुग्णांच्या सेवेसाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी या मीटिंगसाठी हजर राहिलो. त्याप्रमाणे जो सभेचा अजेंडा असतो तो अजेंडा सुद्धा सादर केला गेला नाही. त्यामुळे आम्ही आज आक्रमक भूमिका मांडली की जोपर्यंत या सभेचा अजेंडा या ठिकाणी तुम्ही आम्हाला सादर करत नाहीत, त्याचप्रमाणे आम्हाला जोपर्यंत तुम्ही हार्ड कॉपी देत नाहीत, मागील वर्षाची इतिवृत्त सादर करत नाहीत, तर या पुढची जी सभा होईल त्या सभेचा आम्ही पूर्णपणे त्याग करू आणि त्या सभेला आम्ही हजर राहणार नाही असं आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर यापुढे पुढच्या सभेला जर या सभेचे समितीचे जे अध्यक्ष आहेत, तहसीलदार, प्रांताधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक हे जर हजर राहिले नाहीत तर या पुढची सभा आम्ही होऊ देणार नाही. सभेमध्ये जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपल्या रुग्ण कल्याण नियामक समितीला जो 1.5 लाखाचा जो निधी असतो तो निधी पूर्णपणे खर्ची घातलेला आहे. त्याबद्दल सर्व माहिती घेऊन पूर्णपणे तो खर्ची घातलेला आहे. तसेच आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला भूलतज्ञांची कमी आहे. गेले 1.5 ते 2 महिने झाले या भूलतज्ञ नसल्यामुळे बऱ्याच रुग्णांची हेळसांड होत आहे आणि बऱ्याच सर्जरीज थांबलेल्या आहेत. तर जोपर्यंत कायमस्वरूपी आपल्याला भूलतज्ञ मिळत नाही, जे पुढाचे जे सध्या दोन भूलतज्ञ काहीतरी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये तात्पुरत्या स्वरूपात म्हणून येत आहेत, तर ते कायमस्वरूपी म्हणून या ठिकाणी यावेत व इकडच्या जे रुग्णांची जी अडकलेल्या ज्या सर्जरीज आहेत, जी ऑपरेशन्स आहेत ती पूर्णपणे यशस्वी व्हावीत यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला कायमस्वरूपी भूलतज्ञ द्यावा. तसेच आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय मधील जी रिक्त पदे आहेत ती पदे जेव्हा भरली गेली नाहीत, तर आज जवळपास काल डॉक्टर वजराटकर सर रिटायर झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता यानंतर डॉक्टर ऐवळे सर पण रिटायरमेंटच्या मार्गावर आहेत. त्यानंतर बऱ्याच जणांच्या बदल्या होणार आहेत. डॉक्टर चौगुले सरांची पण प्रमोशनवर बदली होणार आहे. त्याचप्रमाणे निखिल अवधूत सर यांचा पण कार्यकाळ पूर्ण होत आलेला आहे या ठिकाणचा. तर आम्ही या ठिकाणी डॉक्टर ऐवळे सरांच्या एक्सटेन्शनसाठी मागणी केलेली आहे. पण त्यांचं ऐवळे सरांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत या ठिकाणची रिक्त पदं भरली जात नाहीत आणि रिक्त पदं मंजूर करून जी भरली गेली नाही तर यापुढे मी एक्सटेन्शन सुधारणार नाही आणि यापुढे आपण सेवा देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच हे रुग्ण कल्याण नियामक समितीचा हा बोर्ड आहे, हा जो बोर्ड आहे हा फक्त नावावरती उपस्थित आहे, पण इथे जर सत्य जागेवर जर तुम्ही येऊन बघाल तर या ठिकाणी एकही यातील जे महत्वाचे जो डॉक्टर HS पाटील आहेत, जे अध्यक्ष आहेत या समितीचे, हे कधीच हजर राहत नाही. त्याचप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांचं जे पद आहे ते ठेवलेलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांचं सुद्धा पद ठेवलं गेलेलं आहे, पण हे पण कधी हजर राहत नाहीत. जर समितीचे जर अध्यक्ष जर या मिटिंगला हजर राहत नाही तर त्या मिटिंगला अर्थ काय? नाग या ठिकाणी येऊन वेळ फुकट घालवायचा का? आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी प्रशासन गांभीर्याने घेत नाही आहे का? आरोग्याच्या बाबतीत लोकांच्या जीवाशी खेळणं आज एकमेव त्यांच्याकडे पर्याय उरला आहे का? बांधकामचे अधिकारी सुद्धा बोलून सुद्धा येत नाहीत. त्याचप्रमाणे MSCBच्या डिपार्टमेंटचा पण कोणी येत नाही. तर या ठिकाणी माझं जिल्हा शल्य चिकित्सकांना एकच आव्हान आहे, पुढच्या जर तुम्ही मिटिंगला हजर राहिला नाही तर या पुढच्या सर्व सभा या आम्ही त्याग केला जाईल. मी रवी जाधव हे नियामक समितीचा मी एक सदस्य आहे. ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आम्ही या हॉस्पिटलसाठी 5 तास देतो का तर रुग्णांची गैरसोय होऊ नये. आणि ह्या अशा ज्या मिटिंगी असतात ज्या अचानक ठरलेल्या असतात तरी पण आम्ही धावपळ आमच्या हातातली कामं सोडून ह्या मिटिंगला मी देवासुरी याची उपस्थित राहतो. परंतु ह्या मिटिंगमध्ये जे अधिकारी आहेत, ज्या समितीवर आहेत, त्यांना कुठच्याही प्रकारचं गांभीर्य दिसत नाही. ते कुठच्याही मिटिंगला हजर नसतात. आरोग्याचा हा महत्त्वाचा विषय असून सुद्धा हे अधिकारी जर ह्या मिटिंगला उपस्थित नसतील तर आम्ही आमच्या ज्या काय समस्या असतील, ज्या रुग्णांच्या समस्या असतील त्या कोणाकडे मांडावा हा एक गंभीर प्रश्न आहे. तर ह्यापुढे ह्या अधिकाऱ्यांनी ह्या मिटिंगमध्ये उपस्थित राहून आम्हाला त्यांच्याकडे मार्गदर्शन करावं व आमच्या ज्या काय समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या अशी मी आपल्याकडे मनपूर्वक मागणी करतो. थँक्यू. सावंतवाडी सालेईवाडा परिसरात नुकतेच गवेरेडे आले असताना येथीलच सर्वोदय नगर इथं बिबट्या आल्याचं समोर आलंय. या बिबट्याने एका घराच्या कुंपणात शिरकाव करत कुत्र्यावर झडप घातली, त्याला श्वान फस्त करून जंगलाच्या दिशेनं पळ काढला. संपूर्ण प्रकार CCTVत कैद झाला असून या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या सुमारास सर्वोदय नगरमधील एका घरासमोरील कुंपण ओलांडून बिबट्या आत शिरला. काही क्षण दबा धरून बसल्यानंतर त्यानं कुत्र्यावर झडप घातली.
कुत्र्याला जबड्यात पकडून तो जंगलाच्या दिशेनं पसार झाला। हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाल्यानं रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे। घटनेनंतर कॉलनीतील नागरिकांनी वन विभाग आणि नगरपालिकेवर नाराजी व्यक्त केली। परिसरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढल्याबाबत अनेकदा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, असा आरोप रहिवाशांनी केलाय। भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळेच बिबट्या मानवी वस्तीकडे आकर्षित होत असल्याचं मतही स्थानिकांनी मांडलंय। परिसरात तातडीनं पिंजरा लावावा, रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी, रस्त्यांवरील पथदिवे तात्काळ दुरुस्त करावेत अशी मागणी केली। सर्वोदय नगरात निर्माण झालेल्या भीतीच्या वातावरणामुळे प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी जोरदार मागणी होतीये। कोकणातील प्रत्येक प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या कोकण सात लाईव्हनं लवकरच मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात आपला दबदबा निर्माण करावा, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं। कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाला त्यांनी शुभेच्छा देत कोकण सात लाईव्हच्या विकासाची दिशा स्पष्ट केली। कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळा सावंतवाडी येथील मांगिरीश बँक्वेट हॉल इथं दिमाखात पार पडला। कार्यक्रमाची सुरुवात माजी मंत्री आमदार दीपक केसरकर आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले। उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, कोकण सात लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर, कोकण सात लाईव्हचे संपादक संदीप देसाई, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, उद्योजक मोहन घोडावडेकर, वेंगुर्ला पंचायत समिती सदस्य सचिन देसाई, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, हॅलो सिंधुदुर्गचे संपादक सागर चव्हाण आदी उपस्थित होते। प्रास्ताविकातून कोकण सात लाईव्हचे संपादक संदीप देसाई यांनी वाटचाल मांडली। ही जी आपण संपूर्ण हा प्रवास पाहिला, कारण जी सुरुवात आम्ही या कोकणामध्ये ज्यावेळी सिंधुदुर्ग लाईव्ह या नावाने केलेली आणि आज ते कोकण सात लाईव्ह या एक वटवृक्षापर्यंत ही सुरुवात पोहोचलेली आहे। पण ही सुरुवात अगदी छोट्याशा एका गाळ्यामध्ये आम्ही केलेली होती। कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात, हे आम्हाला सगळ्या मान्यवरांना सांगताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे रोपटं रोवताना अनेक प्रकारचे खडतर परिश्रम घ्यावे लागत होते, कारण त्यावेळी मोबाईलमध्ये व्हॉट्सअप नव्हतं। आणि आज ह्याच जमान्यात तीच केलेली सुरुवात 12 वर्षानंतर आज प्रत्येकाचा आम्ही श्वास बनलोय। कोकण सातच्या माध्यमातून जी बातमी पोचते ती विश्वासार्ह असते, ती खरी बातमी असते। आणि इथला कोकणी माणूस जो आहे, तो जगभरात जो कोकणी माणूस जोडलेला आहे या कोकणाशी, त्या सगळ्या कोकणच्या प्रत्येक आपल्या कोकणी माणसापर्यंत कोकणात घडलेली इत्थंभूत माहिती पोहोचवण्याचं जर माध्यम असेल तर ते कोकण सात लाईव्ह हे एकमेव माध्यम आहे। आणि कोकण सात लाईव्हच्या याच समूहामध्ये कोकण सात हे दैनिकसुद्धा आता आलेलं आहे। आणि ह्या दोन्ही प्लॅटफॉर्म आम्ही आता पुढे घेऊन जात आहोत। आणि आज 12व्या वर्षाच्या एका तपपूर्तीच्या वाटचालीनंतर हा आपण आनंद सोहळा साजरा करत आहोत। निश्चित ही सगळी वाटचाल करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संपूर्ण जी टीम आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी जनता आहे, कोकणवासी आहेत, त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या विश्वासामुळे, त्यांच्या पाठिंबामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत। आणि हे सगळं यश मिळत असताना या टीममधील प्रत्येक घटकाचा जो या ठिकाणी सहभाग आहे आणि पाठिंबा आहे, त्याच्यामुळे आम्ही करू शकलो। कारण तळागाळात, ग्रामीण भागात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव खेड्यापाड्यात जवळपास आपले 434 ग्रामपंचायती आहेत, 750हून अधिक गाव आहेत। आणि या सगळ्यांचं नेतृत्व ज्यावेळी आपण करतो आणि इथल्या प्रत्येक कोकणी माणसाचा, इथल्या नागरिकाचा ज्यावेळी आपण प्रतिनिधित्व म्हणून, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून नेतृत्व करतो, त्यावेळी निश्चित आमची जबाबदारी वाढते। या 12 वर्षानंतर लोकांची जो आमच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास आपण पुढे घेऊन जाताना आम्हाला निश्चित त्याची जबाबदारी आहे, की त्याचं भानही आहे की ही आमची जबाबदारी अधिक वाढलेली आहे। आणि येत्या काळामध्ये सुद्धा जी आम्ही सुवर्णमयी वाटचाल सुरू केलेली आहे, आज वटवृक्षाकडे आम्ही पुढे जात आहोत, हे सगळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आपल्या पाठिंबाच्या जोरावरच आम्ही पुढे जातोय। त्यामुळे हा प्रवास, एवढंच मी शब्द देतो आज 12व्या वर्धापन दिनी, की हा प्रवास यापुढेही अशाच ताकदीने, लोकांच्या विश्वासाने, लोकांचा आवाज बनून आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहोत, या कोकणाचं प्रतिनिधित्व करणार आहोत। कारण आज आम्ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित राहिलेलो नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी सुरुवात झालेली होती ती रत्नागिरीमध्ये पोहोचलेली आहे, संपूर्ण कोकणपासून मुंबईपर्यंत पोहोचलेली आहे, गोवा राज्यापर्यंत पोहोचलेली आहे। त्यामुळे ही भरारी जी आहे आणि कोकणवासियांचं हक्काचं व्यासपीठ कोकण सात लाईव्ह चॅनल असेल। आणि या सगळ्या चॅनलची आम्ही जी एक सांगड घालून पुढे जातो, या सगळ्या प्रवासामध्ये आत्ता जे आपले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यात महत्त्वाचं
ही सुरुवात करत असताना आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे आमदार असतील, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आत्ताचे पालकमंत्री आहेत, या ठिकाणी नितेशजी राणेसाहेब आहेत, नारायण राणेसाहेब आहेत, त्यानंतर निलेश राणेसाहेब आहेत, सगळीच मंडळी, अतुलजी काळसे, अतुल रावराणेसाहेबसुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासन या सगळ्यांनी जी साथ दिली त्यामुळे ही आपण एक गरुड झेप घेत आहोत आणि ही गरुड झेप निश्चित यापुढे अधिक जोमाने एक उंच भरारी घेईल. एवढंच मी या ठिकाणी थांबतो. आपण या सोहळ्यात सहभागी झालात आणि हा आनंद सोहळ्याचा उत्साह वाढवला त्याबद्दल मी संपूर्ण टीमच्या वतीने, कारण या टीममुळे जे सगळं शक्य होतं आहे त्या टीमचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या सगळ्या टीमच्या वतीने आपल्या उपस्थित मान्यवरांचं आणि ऑनलाईनच्या माध्यमातून आज लाईव्हच्या माध्यमातून हा सोहळा जे सगळे दर्शक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि जगभरातील कोकणी सगळे आपले जी जनता आहे ती पाहते त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आपलं प्रेम, आपला पाठिंबा आणि विश्वास आणि आपले आशीर्वाद असेच आमच्या मागे राहू दे. आम्ही कोकणचं प्रतिनिधित्व म्हणून निश्चित यापुढेही एक महत्त्वाची जबाबदारी या कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एक पाऊल आपल्यासोबत अधिक पुढे राहू एवढंच सांगून मी या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद. यानंतर युवा प्रेरणा असं स्मार्ट लीडर असणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये विनायक सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे, माजी सभापती, जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ, नाट्य अभिनेता दिग्दर्शक गणेश ठाकूर, वैभववाडीतील करूळ ग्रामपंचायत उद्योजक विजय तावडे, वेंगुर्ला पंचायत समिती सदस्य सचिन देसाई, लोरेप सरपंच विलास नावळे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, आडाळी सरपंच पराग गावकर, सोनाळी सरपंच भीमराव भोसले, कुमरल पंचायत समिती सदस्य सोनिया नाईक कुबल, मनसे पंचायत समिती सदस्य विष्णू घाडी, सुपर बाजार कणकवली, वैभववाडीतील युवा उद्योजक रामचंद्र तुकाराम बावदाने. या कार्यक्रमात अत्यंत प्रतिष्ठेचा कोकण रत्न हा सन्मान बांबू क्षेत्रात काम करून जगभरात बांबूचं महत्त्व पटवून देणाऱ्या कॉनबॅकचे संचालक मोहन होडावडेकर यांना प्रदान करण्यात आला. बांबू रत्न ज्यांना आपण कोकण रत्न आता देणार आहोत, मोहन होडावडेकर यांना हा सन्मान प्राप्त होतोय. कोकण साध परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान करतोय कोकण रत्न पुरस्कार देऊन. एक बांबूला हाताशी धरून आम्ही एक प्रयत्न केला, त्याच्यातनं अनेक प्रेरणा उभ्या राहिल्या. आपण एक सुंदर असा उपक्रम राबवताय ज्या प्रेरणेतनं अनेक लोक आता उभी राहत आहेत. अशा प्रेरणामधूनच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा खरा विकास होईल. प्रत्येक गावामध्ये एक क्रांती होईल असं मला वाटतं. या ठिकाणी त्यांनी मला हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. हा पुरस्कार मी माझ्या सगळ्या ज्यांनी माझ्यावर संस्कार केले, ज्यांनी मला घडवलं त्या आई वडिलांना, माझ्या हे सगळं मला सहन करतात ते माझी सगळी कुटुंब आणि माझे सगळ्या अर्थानं गेले 22 वर्ष साथ देणारे माझे कारागीर, सहकारी, महिला भगिनी यांच्यासाठी अर्पित करतो. तसेच गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना गौरविण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक देवेंद्र कांबळे, द्वितीय क्रमांक मनोज पांदिवडेकर, तृतीय क्रमांक सावंत परिवार वैभववाडी, तसेच उत्तेजनार्थ म्हणून उमेश मांजरेकर, राजेश गवस, विठ्ठल माधव, कौस्तुभ कोयंडे, विनय सोपटे, नागेश जाधव, विष्णुप्रसाद सावंत, नंदकुमार वळंजू, संतोष साळुंखे, ओजस माडिये या विजेत्यांना रोख रक्कम बक्षीस देऊन गौरविण्यात आलं. टाळ्यांच्या कडकडाटात आणि जल्लोषात पार पडलेल्या या कार्यक्रमानं कोकण सात लाईव्हच्या यशस्वी वाटचालीचा गौरवशाली टप्पा पार केला. उपस्थित मान्यवरांनी कोकण सात लाईव्हच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देत कौतुक केलं. गेली 12 वर्ष सातत्याने हे चॅनल समाजासमोर एक खरी बाजू मांडत आहेत आणि समाजासाठी भांडत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. आत्ताच आमच्या हातनं सुद्धा त्याचा बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. फक्त पत्रकार क्षेत्रात नाही तर सामाजिक क्षेत्रात हे चॅनल अग्रेसर आहे. आज त्यांचा 12वा वर्धापन दिन आहे. मी परमेश्वराच्यांनी अशी प्रार्थना करेन की त्यांचा 100वा वर्धापन दिन असाच साजरा व्हावा. कोकण
सात लाईव्ह हे सत्याची धार, म्हणजे प्रत्येक त्यांच्या बोलात सत्याची धार आहे. आणि 12 वर्ष त्यांनी खरोखर म्हणजे ज्या वस्तुस्थिती आहे ती चौथा आधारस्तंभ जसं म्हणतात ते सत्यात उतरून प्रत्येकाच्या अडीनडी, म्हणजे प्रशासनाला काही वेळा जाग आणणे किंवा पुढाऱ्यांना जाग आणणे हे कोकण सात लाईव्हने केलेलं आहे. प्रिंट मीडिया आणि लाईव्ह ह्या दोन्ही याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. तो आज पत्रकारितेचा जो आपण स्तंभ म्हणून जो सगळीकडे नेहमीच उल्लेख करतो, पण तो निर्भीडपणे जो आज काम करायची जी पद्धत आहे ती या कोकण सातच्या टीममध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये खेडोपाड्यावर जाऊन त्या भागातल्या तिथे होत असलेल्या कुठले अन्याय होत असेल किंवा कोणाची चांगलं काही विकासाची कामं करत असतील तर त्यांना प्रोत्साहन द्यायचं, अन्याय होत असेल तिथे वाचा फोडायचं, हे जे काम ही सर्व टीम करते हे अतिशय उल्लेखनीय आहे. मी संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. चॅनलच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी लोकांपर्यंत पोहोचवत असतो तेव्हा ती म्हणजे जीवावर उदार होऊन, म्हणजे त्यावेळीची परिस्थिती काय आहे, तिथला मॉब काय त्या ठिकाणी कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, मानसिकतेमध्ये आहे, आणि म्हणून ती परिस्थिती स्वीकारून सुद्धा त्याच्यातनं सत्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता जी धडपड त्या वृत्तपत्रकाराची असते, त्या पत्रकाराची असते, त्या चॅनलच्या मीडियाच्या प्रतिनिधीची असते, ही त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आणि म्हणून जितकं आपण चांगलं काम कराल तेवढी आपली एक वेगळी ओळख कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून कोकण सात एक चॅनल म्हणून, एक वृत्तपत्र म्हणून आणि पत्रकारिता म्हणून एक चांगलं काम या समाजामध्ये त्या ठिकाणी करतंय. असं म्हटलं जातं आहे की पत्रकारिता हा समाजाचा चौथा आधारस्तंभ, ज्याला आपण समाजासमोर जी सत्यता असते ती समाजासमोर आणायची असते, त्यासाठी आपली जी तळमळ आणि फील्ड वर्क, आजच मी बघितलं. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आज SPK कॉलेजमध्ये आग लागली होती. SPK कॉलेजमध्ये आग लागली असताना मला वाटतं विनायक गावस अगदी छपरावर चढलेले होते आणि छपरावर चढून ते त्या ठिकाणी पाणी मारत होते. दिस इज युअर ॲबिलिटी, यू प्रूव्ड इट, आय एम प्राऊड ऑफ यू, गॉड ब्लेस यू. थँक्यू व्हेरी मच. घेतली जात आहे. कोकण सातचं सर्वात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे निर्भीड पत्रकारिता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जसं आपण म्हणतो एका क्लिकवरती आपल्याला सर्व दिसतं, तसंच एका फोनवरती त्या ठिकाणचे असणारे पत्रकार लागलीच त्या जागेवरती येऊन चांगल्या प्रकारची बातमी घेतात. त्यामुळे खरोखर त्यांचं अभिनंदन करण्यासारखं आहे. कोकण सातच्या या वर्धापन दिनाला मी मनापासून शुभेच्छा देतो. पण हे शोधनुष्य पेलतायत. अनेक चॅनल आलीत, अनेक चॅनल बंद पडलीत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकच मात्र कोकण सात त्याची चढता आलेख मात्र नेहमीच चाललेला आहे. आज लाखोंच्या पेक्षा त्यांचे दर्शक या ठिकाणी आहेत. एखादी बातमी केली तर लाखो लोकांपर्यंत एकाच वेळी या ठिकाणी पोचते आणि त्यामुळे अशा चॅनलला या ठिकाणी शुभेच्छा देता आल्या. आमच्या घडामोडीमध्ये सुद्धा अनेक वेळा आपलं मार्गदर्शन असतं. आम्ही जे काम करतो ते लोकांपर्यंत पोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी आमची भूमिकासुद्धा विरोधातली आपण समजावून घेता आणि ती लोकांपर्यंत दाखवण्याचा आपण प्रयत्न कराल याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलच्या सर्व प्रतिनिधींना मनपूर्वक या ठिकाणी च्या परिवारापैकीच मी एक आहे. आणि या ठिकाणी मी मुद्दाम नमूद करतो की यावर्षीचा जो दिवाळी अंक होता कोकण सातचा राखणदार, त्याला राज्यस्तरावर पारितोषिक मिळालं आणि राज्यस्तरावर त्याचं नाव झालं कोकण सातच्या दिवाळी अंकाचं. त्याबद्दल मी या सर्व टीमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की आजकाल वाचक आणि वृत्तपत्र यांचा संबंध थोडासा कमी होत चाललेला आहे. तर मी कोकण सातच्या दोन्ही संपादकांना विनंती करतो की वाचकांचा पत्रव्यवहार यासाठी काही जागा आपण शिल्लक ठेवाव्यात आणि त्याचा पाठपुरावा आपण करावा. आणि पुढे बरेच कार्यक्रम, बऱ्याच तऱ्हेच्या बातम्या म्हणा आणि जे काही माध्यमासाठी जे काही कार्य करायचं आहे. आणि आत्ता इथे सतीश पाटणकरांपासून ते मोहन होडावडेकरांपर्यंत किंवा बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या अपेक्षा व्यक्त केल्या. म्हणजे
कोकणसादकडनं अशा अपेक्षा आहे, कोकणसादकडनं तशा अपेक्षा आहे. ह्या सगळ्या अपेक्षा म्हणजे आम्ही निश्चितपणे सांगेन की ह्या अपेक्षांच्या दबावाखाली दबून जाणारे आम्ही नाही आहोत. या सगळ्या अपेक्षांना आम्ही पुरून उरू आणि नवीन नवीन जर काही उपक्रम घेऊन जर समाजाच्या उपयोगासाठी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं जे काही करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठीच आम्ही इथे आहोत एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी खूप अभिनंदन करतो, कारण पत्रकारिता ही अशी एक गोष्ट असते की नोकरीची वेळ असते किंवा व्यवसायाची काही वेळ असते किंवा काहीही जे क्षेत्र असतं त्याची काही सुरुवात होते अमुक वेळेला आणि एक समारोप होतो अमुक वेळेला, परंतु पत्रकारिता ही अशी असते, इट इज राऊंड द क्लॉक. म्हणजे मध्यरात्र झाली तरी चालू असते आणि सकाळ झाली तरी चालू असते. संपलेलं काम नव्यानं सुरू करावं लागतं आणि कधीही ते थांबत नाही, अथक चालू असतं. ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांना कुटुंबाचा, आपल्या कार्यक्रमांचा विचार फार करता येत नाही प्राधान्यानं. ते सगळं असतानासुद्धा, ह्या अडचणी असतानासुद्धा माझे पत्रकार बंधू, माझे सहकारी जे चांगल्या पद्धतीनं इथे काम करतात, म्हणजे पत्रकारितेत, मार्केटिंगमध्ये, सर्क्युलेशनमध्ये आणि या सगळ्या तऱ्हेनं काम झाल्याशिवाय पेपर आणि चॅनल हे चांगल्या पद्धतीनं चालत नाही. ते चालवण्याचा प्रयत्न करणाऱ्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी इथे अभिनंदन करतो. कोकणसाद नेहमीच अनेक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने कोकणच्या जनतेबरोबर राहिला आणि मला विशेष कौतुक करायचं आहे की अनेक पर्यावरणविषयक उपक्रम हे कोकणसादने राबवले. त्याच्यामध्ये चष्म्याचं वाटप असेल, सायकलचा वापरासाठी चालवलेली चळवळ असेल, करोना काळामध्ये जे बाहेरून आलेले मजूर आहेत त्यांना तयार जेवण देण्याची भूमिका असेल, वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच कोकणसाद हा ज्याप्रमाणे वृत्तसेवेच्या क्षेत्रामध्ये अग्रणी आहे तसाच समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रणी राहिलेला आहे. त्याच्याबद्दल ढवळीकर साहेब, संदीप देसाई आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 12 वर्ष आपण पूर्ण करत आहे, परंतु 25वं वर्ष ज्यावेळेला आपलं पूर्ण होईल त्यावेळेला आपला विस्तार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आम्हाला बघायला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या सोहळ्यास टीम कोकणसाद लाईव्हला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, माजी आमदार वैभव नाईक, कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, माजी नगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, वेंगुर्ला पंचायत समिती सदस्य सचिन देसाई, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, कलमट सरपंच संदीप मिस्त्री, संजीव करपे, मोहन गवस, सदानंद नाईक, राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, प्रितेश राऊळ, नितीन मांजरेकर, डॉक्टर दिनेश नागवेकर, सीमा गोवेकर, कौस्तुभ पेडणेकर, काँग्रेस तालुकाध्यक्ष अभय मालवणकर, शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, राजन बांदेकर, देविदास आडारकर, संतोष सावंत, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, कवयित्री कल्पना बांदेकर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, पत्रकार रवी गावडे, संतोष वैच, संतोष गावस, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, उमेश सावंत, भोसले नॉलेज सिटीचे PRO नितीन सांडिये, सावंतवाडीच्या सभापती तथा नगरसेविका दीपाली भालेकर, मोहिनी मडगावकर, नीलम नाईक, सुनीता पेडणेकर, सुबोध शेलटकर, महेश नार्वेकर, भाई देऊलकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, माजी सरपंच महेश रावराणे, नगरसेवक रोहन रावराणे, उद्योजक मुदतसर शिरगावकर, ज्येष्ठ पत्रकार हरिश्चंद्र पवार, नरेंद्र देशपांडे, सिंधू मित्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार ठाकरे, गुरु मटकर, कोमसापचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट संतोष सावंत, मुख्याध्यापिका सौ अर्चना सावंत, प्रसाद माधव, नगरसेवक रोहन रावराणे, शिवप्रसाद देसाई, संजय आंग्रे, तहसीलदार श्रीधर पाटील, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, लक्ष्मण कदम, समीरा खलील, रूपा मुद्राळे, प्राध्यापक रुपेश पाटील, विजय देसाई, विनायक देसाई, इव्हिसन इन्फ्रास्ट्रक्चरचे डायरेक्टर अनिल वर्मा, कसई दोडामार्ग नगरपंचायतचे नगरसेविका संध्या प्रसादी, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता सीमा गोवेकर, साटेली भेडशी, माजी सरपंच लखू खरवत, ॲडव्होकेट भुवन कुबल, अवनी परब आदींसह जिल्हाभरातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
सूत्रसंचालन उपसंपादक जुईली पांगप, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी केलं, तर आभार चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी मानले. टीम कोकण सात लाईव्हच्या उपस्थितीत केक कापून हा सोहळा पार पडला. यावेळी कोकण सात लाईव्हची टीम, संपादक संचालक संजय ढवळीकर, कोकण सात लाईव्हचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, मुख्यालय प्रतिनिधी लहू म्हाडेश्वर, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे, दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब, कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे, दैनिक कोकण सातचे मुख्य उपसंपादक स्वप्नील परब, कोकण सात लाईव्हचे उपसंपादक भगवान शेळटे, दैनिक कोकण सातचे वरिष्ठ उपसंपादक रवींद्र जाधव, दैनिक कोकण सातचे उपसंपादक लक्ष्मण आढाव, कोकण सात लाईव्हचे IT हेड विद्येश धुरी, कोकण सात लाईव्हचे सिनियर व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ, PCR विभागाचे मेघनाथ सारंग, ॲडमिन ओंकार नाईक, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, DTP ऑपरेटर अविनाश बांदेकर, DTP ऑपरेटर रविकिरण राणे, व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहिबावकर, व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल बागवे, सोशल मीडिया कोऑर्डिनेटर तन्वी आकेरकर, ऑफिस असिस्टंट विनायक खोटलेकर आदी उपस्थित होते. सिंधुदुर्गातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडला. ही आगळीवेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे. यावर्षी गिरिजानाथाच्या मूर्ती प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गिरिजानाथाच्या चरणावरती समर्पित करण्याच्या हेतूने तुम्ही या ठिकाणी समर्पण करा. तळ कोकणातला सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो. अशीच एक आगळीवेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली गावात सुरू आहे. या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र येत ठरवतात. ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं सांगली हे गाव आणि या सांगली गावची खरी ओळख आहे ती अर्थातच इथली ग्रामदेवता श्रीदेव गिरिजानाथ. या गिरिजानाथाचा गिरोबा उत्सव आज मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या निमित्तानं वेगवेगळ्या भागातून गिरोबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. महाशिवरात्रीला सुरू झालेला हा गिरोबा उत्सव आज होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी 8-5 मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देवाला शेष लावून खऱ्या अर्थानं नवीन गिरोबा याची या ठिकाणी महाशिवरात्रीला जी निवड केलेली होती तो आज होळी पौर्णिमेच्या या पूर्वसंध्येला या देवाला देवपण आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतो आहे. आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. देशभरातून विदेशातून राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भक्तगण नवसाला पावणारा देव माझा गिरोबा सर्वांचा पाठीराखा अशी या गिरोबा देवाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या श्रद्धेनं आत्मीयतेनं या देवाच्या चरणी लीन होण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने येत असतात. प्रकाश शांताराम रेडीच, सांगली गुरगुट सुतार टीम. तर हा गिरोबा उत्सव आमच्या वाडीवर बरोबर आज 22 वर्षे झाली. मग यावर्षी आम्हाला 22 वर्षांनी गिरोबा उत्सवाची सेवा करण्याचा मान मिळाला. गुरगुट सुतार टीम, मिस्त्री व रेडीच यांना तिथपासून आपण 15 दिवस त्या सेवेत मग्न असतो. सेवा करण्यासाठी जे लोक भजन, नाटकं, कीर्तन, हरिपाठ, फुगडी अशा निरनिराळ्याचे कार्यक्रम आमच्या नियोजनाबद्ध करतात. त्या कार्यक्रमाची आम्ही पद्धतशीर अशी रूपरेषा आखली होती. कुणाला येणाऱ्या जाणाऱ्याला सेवा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळ काढून त्यातल्या त्यात प्रत्येकाला आम्ही सेवा दिली. कुणालाही आम्ही परतून लावलं नाही. त्याचप्रमाणे आज हे झाड आहे ते माझा भाऊ अरुण शांताराम रेडीच यांच्या मालकीचं आहे.
मग आमच्या या गुरगुट सुतार टीम वाडीतील महिला देखील सकाळी शेण सारवणं, पूजा करणं, रांगोळी एक त्या कामात 15 दिवस मग्न असतात. संध्याकाळी आरतीच्या वेळी भरघोस तशी 2-2.5ची माणसं असतात. त्याचप्रमाणे आज हा 15 दिवस चाललेला कार्यक्रम आम्ही पद्धतशीर या रीतीने पार पडला. त्याचप्रमाणे आज त्याचा गिरोबा मंदिरातनं 8-5 मानकऱ्यांच्या उपस्थितीत श्वास घेऊन इथं जिथं गिरोबाचं झाड आहे त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालं आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत प्रत्येकाने मानाप्रमाणे आपलं कुऱ्हाडीच्या साहाय्याने खाप घालून पुढील कामाची सुरुवात इतर लोकांना करून दिली. तदनंतर ते निशाण ज्याचं झाड आहे म्हणजे तेच अरुण शांताराम रेडी याच्या घराच्या ठिकाणी आहेत. मग आता पब्लिक लोक तिथं जाऊन देवाला पाया वगैरे पडतात किंवा त्यांचं दर्शन घेतात. धन्यवाद. आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं. सांगेली गावाचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. हिंदू संस्कृतीत वड, औदुंबर, पिंपळ अशा वृक्षांना देवत्व मानलं जातं. अशीच एक परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं. स्थानिक पत्रकारितेत विश्वासार्हतेची परंपरा जपणाऱ्या कोकण 7 लाईव्ह या डिजिटल चॅनलचा 12व्या वर्धापन दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना स्मार्ट लीडर पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोकण 7 लाईव्ह नेहमीच वर्धापन दिनानिमित्त समाजाला दिशा देणाऱ्या संकल्पना राबवते. 12व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत यावर्षीची थीम होती युवा प्रेरणा. कारण बदल घडवण्याची ताकद जर कोणात असेल तर ती आहे तरुणाई. समाजासाठी झटणाऱ्या, राजकीय क्षेत्रात ठाम भूमिका घेणाऱ्या, सांस्कृतिक वारसा जपत नवे विचार मांडणाऱ्या अशा युवा नेतृत्वाचा गौरव करण्यासाठी स्मार्ट लीडर पुरस्कारानं गौरविण्यात आलं. यावर्षीचे मानकरी होते जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ, नाट्य अभिनेता आणि दिग्दर्शक गणेश ठाकूर, वैभववाडी तालुक्यातील करूळ ग्रामपंचायत, वैभववाडीतील उद्योजक विजय तावडे, वेंगुर्ला पंचायत समिती सदस्य सचिन देसाई, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, वाभळे वैभववाडी नगरपंचायतीचे बांधकाम सभापती रणजित तावडे, ग्रुप ग्रामपंचायत आडाईचे सरपंच पराग गावकर, श्री विनायक सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे, पंचायत समिती सदस्य सोनिया अंकुश नाईक कुबल, सोनाळी सरपंच भीमराव भोसले, लोरे नंबर 2चे सरपंच विलास नावळे, युवा उद्योजक रामचंद्र बावदाने, सुपर बाजार कणकवली या सर्व पुरस्कार विजेत्यांना स्मार्ट लीडर पुरस्कार आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर आमदार दीपक केसरकर, कोकण 7 लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर, माजी आमदार वैभव नाईक, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुळराव राणे, उद्योजक मोहन होडावडेकर, कोकण 7 लाईव्हचे संपादक संदीप देसाई, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह दरवर्षी कोकणातल्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांना सर्वोच्च अशा कोकण रत्न पुरस्कारानं सन्मानित करतं. यावर्षीचे या पुरस्काराचे मानकरी ठरलेत बांबू क्रांती करणारे कॉन्बॅकचे संचालक मोहन होडावडेकर. मान्यवरांच्या उपस्थितीत कोकण 7 लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत त्यांना सन्मानित करण्यात आलं. कोकण 7 लाईव्ह दरवर्षी आपल्या वर्धापन दिनी सर्वोच्च सन्मान अर्थात कोकण रत्न पुरस्काराची घोषणा करते. कोकण भूमीला अभिमान वाटावा अशा व्यक्तिमत्वांचा गौरव केला जातो. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून कोकणचं नाव उंचावणाऱ्या आणि समाजासाठी प्रेरणास्थान ठरलेल्या एका मान्यवर व्यक्तीला दरवर्षी प्रदान केला जातो. यावर्षीचे मानकरी होते बांबू क्रांती करणारे कॉन्बॅकचे संचालक मोहन होडावडेकर. कोकणातील नैसर्गिक संपत्ती आणि गावोगावी शेतबांधावर असलेल्या बांबू या हरित संपत्तीचं महत्त्व ओळखून त्यांनी संशोधन केलं. आपल्या अथक परिश्रमानं बांबूला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर हिरवं सोनं अशी ओळख प्राप्त केली. देशविदेशात बांबू क्रांती घडवणारा उद्योजक म्हणून कोकणचं नाव उज्ज्वल केलं. बांबूवर वेगवेगळे प्रयोग केलेत.
बांबू कृषी पर्यटन या अभिनव संकल्पनेतून पर्यावरण, पर्यटन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा सुंदर संगम घडवून आणला. ग्रामीण युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्यात, महिलांना स्वावलंबनाचा मार्ग खुला झाला आणि शाश्वत विकासाचं आदर्श मॉडेल उभं राहिलं. बांबू क्षेत्रातील या अतुलनीय कार्यगौरवाबद्दल आणि कोकणच्या नावाला जागतिक व्यासपीठावर सन्मान मिळवून दिल्याबद्दल मोहन होडावडेकर यांना अत्यंत प्रतिष्ठेचा कोकण रत्न पुरस्कार आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कोकणसाद लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर, माजी आमदार वैभव नाईक, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, कोकणसाद लाईव्हचे संपादक संदीप देसाई उपस्थित होते. हा पुरस्कार खरं तर माझा पुरस्कार नाहीच आहे. हा पुरस्कार एका क्षुल्लक काडीचा पुरस्कार आहे, ज्याला आपल्याकडे असं ज्याला इन्फिरियर म्हणतात, टाकाऊ म्हणतात, अशा बांबू ह्या काडीचा पुरस्कार आहे. आपल्याकडेच नव्हे तर ह्या देशामध्ये सुद्धा त्याला त्याच पद्धतीने बघितलं जातं. अशा या क्षुल्लक काडीचा, जी काडी केवळ आधाराची नाही, जी काडी खऱ्या अर्थानं शाश्वत विकासाची आहे, जी काडी खऱ्या अर्थानं हातांना काम देणारी आहे, महिलांना स्वावलंबनाचा आधार देणारी आहे, कारागिराला आपली कला निर्माण करणारी काडी आहे. आणि अशा या काडीच्या सन्मानाचा हा आजचा आपण योग जुळून आणला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रोपॅक सेवा कोकणच्या जलप्रवासाचे नवे पर्व सुरू. कोकणसाद लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रात दबदबा निर्माण करेल, आमदार दीपक केसरकरांनी केलं कौतुक. आणि आपला मावळाची सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्वच्छता मोहीम. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.